आता हे ऑल फॉर्म्स ऑफ सप्लाय म्हटलंय, गुड सर्विस आर बोथ, हे आपण एक काय बघू याच्यामध्ये, ह्या कुठला एक फॉर्म मधला आहे का सप्लाय गुड सर्विस बोथ, या कुठल्या 8 फॉर्म मधला एक फॉर्म मधला आहे का, हे मेड ए टू बी मेड असेल त्यामध्ये, पुढे हे बघू आपण की फॉर अ कन्सिडरेशन बाय पर्सन आहे का, आणि हे सगळं जर आहे तर हेही बघितलं पाहिजे की हे इन द कोर्स ऑफ परफॉर्मन्स ऑफ बिझनेस आहे का, मी रजिस्टर पर्सन जर असेल, युनिट नंबर काढलेला असेल, आणि जर मी काहीतरी परचेस करतोय किंवा सेल करतोय पण ते बिझनेस परफॉर्मन्स नाही आहे, परचेस करतोय बिझनेस परफॉर्मन्स नाही आहे, मी रेफ्रिजरेटर घेतला तर माझ्या घरी घेऊन गेलो, ऑफिसला नाही आणला, ही ॲक्टिव्हिटी बिझनेस संदर्भात नाही. मी सगळं त्यांनी दिलं आहे ज्या प्रकारे, ऑल फॉर्म्स ऑफ सप्लाय हे 8 फॉर्म्स आहेत, मेड ऑलरेडी बी मेड आहे. आता फॉर अ कन्सिडरेशन म्हटलं आहे पुढे, तर फॉर अ कन्सिडरेशनमध्ये यामध्ये दोन क्लॉज आहेत 231 मध्ये, परत बघितलं एक आणि बी आहे, एनी पेमेंट किंवा द मॉनिटरी व्हॅल्यू. आता यामध्ये एनी पेमेंट असेल ते मनी फॉर्ममध्ये असेल, अदरवाईज असेल, किंवा मॉनिटरी व्हॅल्यू कशाकरता असेल, एनी ॲक्ट किंवा फॉरबिनन्स, काहीतरी करण्याकरता किंवा काहीतरी त्याग करण्याकरता, काहीतरी सहन करण्याकरता असू शकतं. ओके, एखादा व्यक्ती जेव्हा फ्लोअर बिल वगैरे काढतो ना, बिर्याणी चक्की वगैरे, सोसायटी म्हणते की नाही आम्ही काढूया, नाही करायचं, आम्हाला आवाज गोंगाटेल, पण त्यांनी सांगितलं की तुम्हाला मी एक सर्टन अमाऊंट देतो सोसायटी फंडमध्ये घ्या, मला परमिशन द्या. यात त्यांनी काय केलं, मॉनिटरी व्हॅल्यू घेतली, कशाकरता घेतली, काहीतरी आम्ही सहन करू म्हणून घेतली, तर हे पण काय झालं, कन्सिडरेशन आहे. एनी पेमेंट किंवा मॉनिटरी व्हॅल्यू कशाकरता, एनी ॲक्ट किंवा फॉर विदर्स, काहीतरी करा किंवा आम्ही काय करतोय तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ नका. इन रिस्पॉन्स टू आणि फॉर इंड्युसमेंट, ह्याच्यामध्ये काय होतं की जे गुड सर्विस किंवा दोन्ही जे आहे याच्यामध्ये आणि तो ॲक्ट फॉरबिरन्स मनी किंवा अदरवाईज मध्ये एक कनेक्शन, एक लिंक बनते इन रिस्पेक्ट ऑफ याच्यासाठी, किंवा इन रिस्पॉन्स टू याला प्रतिसाद म्हणून, किंवा फॉर इंड्युसमेंट ऑफ म्हणजे एक अमिष दाखवलं गेलं की हे करा करू नका, त्याकरता एक अमिष आहे. तसं बघा, तुम्ही बसमध्ये प्रवास करत असाल, गावाला जात असाल, लांबचं अंतर असेल, मध्ये लंच टाईमला लंच घ्यायचं असेल, तर जे ड्रायव्हर आणखी तिथे असतात, ड्रायव्हर कंडक्टर असतात, त्यांना हॉटेलवाले काय म्हणतात, तुमचं जेवण फ्री, त्यांना तिकडे जेवण मिळालं, कन्सिडरेशन कशा करताय, फॉर इंड्युसमेंट ऑफ, त्यांना हे अमिष दाखवलं की आमच्याकडे आणाल तर तुमचं जेवण जे आहे ते पैसे आम्ही घेणार नाही, हे इंड्युसमेंट आहे. म्हणजे जो व्यवहार आहे त्यांना पोटेन्शियल कस्टमर मिळाले आणि ह्यांनी आणून दिले, म्हणून ह्याच्यातला व्यवहार काय की तुम्हाला आम्ही फ्री मिल देऊ. तर ह्याच्यामध्ये लिंक काय होतं, इन रिस्पेक्ट ऑफ, इन रिस्पॉन्स टू किंवा फॉर इंड्युसमेंट ऑफ सप्लाय गुड सर्व्हिस ऑर बोथ द रिसिपियंट एनी अदर पर्सन, ह्याच्यामध्ये कवर काय होणार नाही, तर सबसिडी गिवन बाय सेंट्रल गव्हर्नमेंट हे कन्सिडरेशन नाही आहे, आणि डिपॉझिट फॉर सप्लाय गुड सर्व्हिसेस अनलेस इट ॲडजस्ट अगेन्स्ट सप्लाय. पण जसं टेलिफोन वगैरे घ्यायचा असेल पूर्वी MTNLचा, तर त्याकरता डिपॉझिट घेतलं जातं, तो डिपॉझिट जर घेतलं गेलं तर मी सांगितलं माझा फोन सरेंडर करायचा आहे आणि माझे 500 रुपये डिपॉझिट आहे, माझं लास्ट 300 रुपये बिल भरायचं आहे, ते 300 रुपये ॲडजस्ट करा आणि 200 रुपये परत द्या. तर 500 मधले 200 काय केले, अनलेस इट ॲडजस्टेड, ॲडजस्ट केले माझ्या बिलामध्ये, तेव्हा ते काय झालं, ते कन्सिडरेशन झालं. पण मी 300 रुपये वेगळे भरले आणि मला मग मला 500 रुपये त्याने रिफंड केले, तर 500 रुपये काय डिपॉझिट आहे, जे मी जमा केले परत घेतले ते कन्सिडरेशन नव्हतं, पण ते ॲडजस्ट केले की 300 रुपये बिल आहे ना, तर 500 डिपॉझिट आहे, तुम्ही माझं बिल ॲडजस्ट करा, 200 रुपये परत द्या. तर ॲडजस्ट झालं तर 300 कन्वर्ट झालं डिपॉझिटमधनं कन्सिडरेशनमध्ये. कन्सिडरेशन कॅन बी इन मॉनिटरी व्हॅल्यू, नॉन मॉनिटरी व्हॅल्यू, और पार्टली इन मॉनिटरी फॉर्म अँड पार्टली इन नॉन मॉनिटरी फॉर्म. मी मोबाईल नवीन घेतला, जुना मोबाईल दिला,
काय दिलं, टाइमवर पेमेंट केलं, कॅशमध्ये पेमेंट केला प्लस जुना मोबाईल दिला, हे काहीमध्ये पेमेंट केला, म्हणजे कन्सिडरेशन हे नॉन मॉनिटरी पण असू शकतं. आता यामध्ये पैसे दिले, एनी पेमेंट, पैसे दिले किंवा मग अदरवाईज काय, एक व्यक्ती आहे तो लॉन्ड्री चालवतो, त्या बाजूला दुकान आहे, सलून आहे, लॉन्ड्रीला सलून मला काय बोलला, तू माझं हेअर कट कर, तुझे मी कपडे क्लीन करून देतो. यामध्ये मॉनी एनी पेमेंट आहे, पण कसं आहे मनी फॉर्ममध्ये नाही आहे, तर त्याने काय केलं, बार्टर किंवा एक्सचेंज फॉर्ममध्ये दिलं. अदरवाईज मनी, एनी पेमेंट, मनी किंवा मग इथे बार्टर झालं, तर हे पण काय, हे कन्सिडरेशन आहे. आणि ते कशाकरता मिळेल, काहीतरी करण्याकरता असू शकतं किंवा मग काहीतरी सहन करण्याकरता किंवा काहीतरी त्याग करण्याकरता असू शकतं. एक्झाम्पल दिले मॉनिटरी कन्सिडरेशन म्हणजे कॅश, चेक, कुठल्याही मनी फॉर्ममध्ये काही पेमेंट केलं, हे झालं मॉनिटरी. नॉन मॉनिटरी कन्सिडरेशन, ए ऍग्रीज टू ड्राय क्लीन बीच क्लोथ इन रिटर्न बी ऍग्रीज टू क्लिक एज फोटोग्राफ, म्हणजे हे सगळे बार्टर फॉर्मच आहे. हे जे आहे हे कवर का केलं आहे, की तुम्ही सप्लाय गुड सर्व्हिस केलं आहे आणि कन्सिडरेशन पैशात नाही आहे, कुठल्याही प्रकारे असेल तरी जी एस टी ॲप्लिकेबल होईल. सर्व्हिस दिली, गुड दिले, जी एस टी द्यायचं आहे, सप्लाय असेल जी एस टी द्यायचं आहे. कन्सिडरेशन कशाप्रकारे आहे, कन्सिडरेशन म्हणजे फक्त मनी फॉर्ममध्येच नाही आहे, किंवा काहीतरी ॲक्टिव्हिटी करायला पाहिजे असं पण नाही आहे. ए ॲग्री टू डिझाईन बीज हाऊस इन रिटर्न बी ॲग्रीज नॉट टू ऑब्जेक्ट टू कन्स्ट्रक्शन ऑफ एज हाऊस इन द नेबरहूड. हे पण काय झालं, कन्सिडरेशन झालं. मग त्यांनी ह्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी कव्हर केल्या, डुईंग ऑर ॲग्रीन टू डू अन ॲक्ट, कार्य करा किंवा ते करणे गेले सहमत होणं. ए ॲग्रीज टू कन्स्ट्रक्ट थ्री फ्लॅट फॉर बीज ऑन लँड ओन बाय बी इन रिटर्न बी ॲग्रीज टू प्रोव्हाइड वन फ्लॅट टू ए विदाऊट एनी मॉनिटरी कन्सिडरेशन. एक्झाम्पल दिली, यात तुम्हाला हे डेफिनेशन क्लिअर व्हायला, समजायला सोपं जाईल. ओके, जास्त वेळ घालवत नाही ना जेव्हा. आणखीन एक्झाम्पल आहे बघा, मी जी बोललो मला डिपॉझिटचं ते पण त्यात दिलेलं आहे एक्झाम्पल. पर्सन म्हटलं तर पर्सन जे इन्कम टॅक्समध्ये पर्सन आहेत, जो पॅन नंबर मिळतो, तसं इंडिव्हिज्युअल, फर्म, HUF या प्रकारचं, लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप, LLP, एनी बॉडी, कॉर्पोरेट, सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट, हे सगळे पर्सन आहेत. लोकल अथॉरिटी, कंपनी, ट्रस्ट, कोऑपरेटिव्ह सोसायटी, रजिस्टर सोसायटी ॲज डिपेंड, हे सगळे पर्सन, बॉडी ऑफ इंडिव्हिज्युअल, हे सगळे काय आहेत. इन्कम टॅक्समध्ये पर्सनमध्ये हे आहेत, ते GST पण सगळे पर्सनमध्ये आहेत. बिझनेसमध्ये बघा, आता बिझनेस म्हणून बिझनेस की माझी ॲक्टिव्हिटी ही बिझनेसमध्ये कवर होते का, एनी ट्रेड, ट्रेडिंग करतो, ट्रेड, कॉमर्स, मोठ्या व्हॉल्यूममध्ये बिझनेस असेल तेव्हा त्याला कॉमर्स म्हणतात. ट्रेड, कॉमर्स, मॅन्युफॅक्चरर, प्रोफेशन, लॉयर आहे, आर्किटेक्ट आहे, वोकेशन, गायक आहे, सिंगर आहे, ॲडव्हेंचर, वेजर ऑर एनी अदर सिमिलर ॲक्टिव्हिटी, कुठली ॲक्टिव्हिटी आहे बिझनेसमध्ये इन्क्लूड होईल, हे सगळं इन्क्लूड होईल बिझनेसमध्ये. आता जी ॲक्टिव्हिटी करतो आहे ती वेदर ऑर नॉट, इट इज फॉर अ पिक्युनरी बेनिफिट, म्हणजे काहीतरी पैसे मिळवण्याच्या उद्देशाने केलेली असो का नसो, ही ॲक्टिव्हिटी करताय ती बिझनेसमध्ये इन्क्लूड होईल, ती बिझनेस म्हणून समजली जाईल. एनी ॲक्टिव्हिटी ऑर ट्रान्झॅक्शन इन कनेक्शन विथ ऑर इन्सिडेंटल, म्हणजे सहाय्यक आहे, इन्सिडेंटल किंवा मग ॲन्सिलरी सहाय्यक आहे टू सब क्लॉज ए, एक करण्याकरता. आता ट्रेडिंग करायचं आहे, जर ट्रेडिंग करायचं आहे तर ट्रेडिंग केव्हा होईल, होम डिलिव्हरी केली तर ट्रेडिंग होईल. मग ती जी ॲक्टिव्हिटी आहे की गुड सर्व्हिस पॅक केले, लोड केले, अनलोड केले, ट्रान्सपोर्ट केले, त्याचं इन्शुरन्स काढला, सर्व्हिस केलं, हे सगळं काय होईल, एमध्ये जे करायचं आहे हे करण्याकरता त्याला सपोर्टिंगमध्ये सहाय्यक म्हणून काही ॲक्टिव्हिटी करायला लागेल, ही पण बिझनेसचाच भाग असेल. तिसरं, एनी ॲक्टिव्हिटी ट्रान्झॅक्शन इन नेचर ऑफ क्लॉज एमध्ये जे करतो आहे, समजा मी दिवाळीमध्ये फटाके विकतो आहे, ये एकदाच विकतो आहे, व्हॉल्यूम किती आहे, किती रुपयाचे विकले, त्याचा व्हॉल्यूम, फ्रिक्वेन्सी, कंटिन्युटी, रेग्युलरिटी काही असो, वन टाईम करा, किती प्रमाणात करा, ते केलं ना ॲक्टिव्हिटी, तर ती बिझनेसमध्ये येईल. तसंच मी ज्या बिझनेस सुरू करतो, सप्लाय ऑर ॲक्विजिशन ऑफ गुड्स इन्क्लुडिंग कॅपिटल गुड सर्व्हिसेस इन कनेक्शन विथ कमेन्समेंट ऑफ बिझनेस, बिझनेस सुरू करत असताना जे काय करायला लागतं, म्हणजे फॅक्टरी बनवली जाते,
आणि आतमध्ये मग त्याचं इंटरव्ह्यू केलंय, मशीन लावली आहे, प्लांट वगैरे कन्स्ट्रक्ट केलाय, सगळं केलंय. हे सगळ्या ऍक्टिव्हिटीज काय आहेत, सप्लाय ऑर ॲक्विजिशन ऑफ गुड्स, गुड्स ॲक्वायर केले, गुड्स घेतले, इन्क्लुडिंग कॅपिटल गुड्स घेतले, काय करणार सर्व्हिसेस घेतल्या, मशिनरी परचेस केली, मशिनरी मध्ये प्रॉपर त्याचं प्रोडक्शन सायकल बरोबर होतं की नाही टेस्ट केलं, टेस्टिंग केलं, सर्व्हिसेस घेतल्या इन कनेक्शन विथ कमेन्समेंट ऑफ बिझनेस. म्हणजे बिझनेस उभा करताना ज्या काय ॲक्टिव्हिटीज आहे, त्या कॅपिटल गुड संदर्भात असो किंवा आणखी काय सर्व्हिसेस घेतलेल्या असो, ह्या पण बिझनेसमध्ये येतात. बिझनेस बंद झाला तर मग परत जे काय तिथे उभं केलं आहे प्लांट, तो मग डिमॉलिश करायचा आहे, जमीन गाडला आहे बाहेर काढायचं आहे, या करायला तो खर्च होईल. हा सगळा बिझनेस संदर्भात आहे. मग ते मशिनरी क्लोज करताना जे काय केलं जाईल हे सगळं कव्हर होईल बिझनेसचा भाग आहे. इट कवर्स परचेस ऑफ कॅपिटल असेट ऑर मटेरियल बिफोर कमेन्समेंट ऑफ बिझनेस ऑर सेल ऑफ स्टॉक ऑर फिक्स असेट ॲट द क्लोजर ऑफ बिझनेस. हे सगळं बिझनेसचा भाग असेल. हे जनरल ॲक्टिव्हिटीमध्ये येतं. आणखीन काय ॲक्टिव्हिटीज आहेत त्या पुढच्या क्लॉजमध्ये कव्हर केल्या. आणखीन त्याचा स्कोप वाढा म्हणून प्रोव्हिजन ऑफ क्लब, क्लबची ॲक्टिव्हिटी आहे, असोसिएशन, सोसायटी, एनी सच बॉडी ऑर अ सबस्क्रिप्शन ऑर एनी अदर कन्सिडरेशन ऑफ द फॅसिलिटीज ऑर बेनिफिट टू इट्स मेंबर. मेंबरकडनं पैसे घ्यायचे कसं करतात, तो जो क्लब आहे किंवा असोसिएशन आहे, सोसायटी आहे, त्यांच्या सर्व्हिसेस मेंबरला मिळतील. हा पण बिझनेसचा भाग आहे. फॅसिलिटी ऑर बेनिफिट्स प्रोव्हाइडेड बाय क्लब एक्सेट्रा आर स्पोर्ट फॅसिलिटीज लाईक स्विमिंग पूल, टेबल टेनिस, क्रिकेट, रिसॉर्ट फॅसिलिटी, बॉन्केट हॉल, ओपन ग्राउंड, अकॉमोडेशन फॅसिलिटी, हे मेंबरलाच मिळेल, लायब्ररी मेंबरलाच मिळेल. मग त्यांच्याकडनं सबस्क्रिप्शन फीज घेतली जाते किंवा आणखीन काय वेगळ्या पैसे घेतले जातात, जे काय असेल तर ही पण बिझनेसमध्ये इन्क्लूड होईल हे ट्रान्झॅक्शन किंवा ही ॲक्टिव्हिटी. ॲडमिशन फॉर कन्सिडरेशन ऑफ पर्सन टू एनी प्रिमायसेस, जसं तिकीट लावलं आहे अम्युजमेंट पार्कसाठी दिवाळी मेळ्यामध्ये, सिनेमा थिएटरमध्ये, हे पण बिझनेसचा भाग आहे. सर्व्हिसेस सप्लाइड बाय पर्सन ॲज अ होल्डर ऑफ अन ऑफिस विच हॅज बीन ॲक्सेप्टेड बाय हिम इन द कोर्ट ऑर परफॉर्मन्स ऑफ हिज ट्रेड प्रोफेशनल एज्युकेशन. म्हणजे एखादा ॲडव्होकेट आहे त्याला अपॉइंट केला मेंबर ऑफ द आर्बिट्रेशन ट्रिब्युनल, किंवा मग एखादा सी एम ए इन प्रॅक्टिस त्याला तो सी बी ऑर इंडिपेंडेंट डायरेक्टर ऑफ सर्व्हिस देत असेल, तर त्याची जी ॲक्टिव्हिटी आहे ही पण बिझनेसमध्ये कवर होईल. रेस क्लब आहे इन्क्लुडिंग बाय वे ऑफ एक डिवाइस असतं, त्या डिवाइसमध्ये जे रेस क्लबमध्ये जे रेस लावतात जे डिवाइस आहे एकूण अमाऊंट किती आली, मग त्यातनं काय टॅक्सेस किती आहे, हे जे दिले शब्द दिले हा टोटल दिलं, हे डिवाइस असतं. अ डिवाइस शोईंग द नंबर अँड अमाऊंट ऑफ बेड्स स्टॅक ऑन अ रेस टू फॅसिलिटेट द डिव्हिजन ऑफ द टोटल अमाऊंट बॅकिंग द विनर. विनरला किती पैसे द्यायचे, त्या मशीनमध्ये कळतं की एवढे पैसे आले तर किती पर्सेंट विनरला पर जो जिंकेल त्याला दिलं जाईल, त्यातले टॅक्सेस किती असतील, त्यांचं कमिशन किती असेल, हे सगळं या डिवाइस थ्रू ती ॲक्टिव्हिटीज ऑफ रेस क्लब ती रेस घेतली जाईल, बुक होईल. और लायसन्स टू बुक मेकर और ॲक्टिव्हिटीज ऑफ अ लायसन्स बुक मेकर इन सच क्लब. डिवाइस थ्रूज किती अमाऊंट त्यांच्यापर्यंत मार्जिनची आहे, किती अमाऊंट कमिशनची आहे, किती गव्हर्नमेंट आहे आणि किती विनरला परत करायची आहे, हे सगळं डिवाइस थ्रू होईल. लायसन्स टू बुक मेकर ही जी ॲक्टिव्हिटीज आहे ही पण काही बिझनेसचा भाग आहे. आणि एनी ॲक्टिव्हिटी ट्रान्झॅक्शन जे गव्हर्नमेंट करतं, सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट, लोकल अथॉरिटी विच दे आर एंगेज ॲज अ पब्लिक अथॉरिटी. आता गव्हर्नमेंटची काही कुठल्या काय नोंदणी असतात, काय लायसन्स असतात, सपोज मला ड्रायव्हिंग लायसन्स काढायचं आहे, मला गव्हर्नमेंटला फीज द्यायला लागेल, तर गव्हर्नमेंटच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे सेंट्रल असो, स्टेट गव्हर्नमेंट असो किंवा मग लोकल अथॉरिटी असो, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज पण बिझनेसमध्ये कव्हर होतील. पण गव्हर्नमेंट ज्या काय ॲक्टिव्हिटीज परफॉर्म करतं त्यातल्या बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत या जरी बिझनेसमध्ये डिटेलिंग घेतल्या असल्या तरी गव्हर्नमेंटच्या बऱ्याच ॲक्टिव्हिटी या एकदम केलेल्या आहेत. विवाह नोंदणी आहे, मृत्यू नोंदणी आहे, ही गव्हर्नमेंटच्याकडे हे करावं लागतं, हे रेकॉर्ड करायला मेंटेन करायला लागतात. आणि लोकांना ऑब्लिगेशन आहे की तुम्ही नोंदणी केली पाहिजे. मग त्याकरता काय मूल्य असेल तर ती ॲक्टिव्हिटी जर टॅक्सेबल असेल तर टॅक्स द्यायला लागेल, आणि एक्झाम्प असेल तर मग टॅक्स येणार. पण गव्हर्नमेंटला पण त्यांनी कव्हर केलेलं आहे बिझनेसमध्ये. ठीक आहे, आता गव्हर्नमेंटचं पोस्ट आहे तर पोस्टामध्ये काय सर्व्हिस आहे, टॅक्सेबल आहे, काही एक्झाम्प आहे. जर गव्हर्नमेंटला अशा मोठ्या ॲक्टिव्हिटी टॅक्स घ्यायचा असेल, रेल्वे आहे, रेल्वेचे काही क्लास टॅक्सेबल आहेत, काही एक्झाम्प आहेत, विमान सर्व्हिस गव्हर्नमेंटचे आहे,
त्यामध्ये पण काही क्लास एबल असतील, काही टॅक्सेबल असतील. त्यामुळे बिझनेस गव्हर्नमेंट जी ॲक्टिव्हिटी करेल त्या पण काय येतील, बिझनेसमध्ये येतील. गव्हर्नमेंटच्या ॲक्टिव्हिटीज, एनी ॲक्टिव्हिटी ऑर ट्रान्झॅक्शन्स अंडरटेकन बाय द गव्हर्नमेंट हे पण बिझनेसमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. पण सगळ्या ॲक्टिव्हिटीज टॅक्सेबल असतील गरजेचं नाही, सगळं एक्झाम्ड असतील गरजेचं नाही. मग नोटिफिकेशन बघायला लागेल की कुठल्या एक्झाम केल्या, कुठल्या टॅक्सवर केलं. आता हा जो डबल ए बघताय हा क्लॉज नंतर अमेंड होऊन आला. ओके, याच्यामध्ये ह्याची गरज अशी पडली, गव्हर्नमेंटने काय केलं, लॉ मेकरने काय केलं, त्याने असं केलं की प्रोव्हिजन ऑफ क्लब आहे, असोसिएशन असेल, सोसायटी आहे, त्यांच्या मेंबरकडनं काही सबस्क्रिप्शन चार्जेस घेतात आणि त्यांना काही सर्व्हिसेस किंवा गुड्स देतात. तर हे जर का आम्ही म्हणतो की हे बिझनेसमध्ये इन्क्लूड आहे तर त्याने टाईप द्यायला पाहिजे लॉ मेकरचा असा व्ह्यू होता. पण बिझनेसची डेफिनेशन पुढे आहे, बिझनेस हे शेवटी दिलं आहे इन द कोर्स ऑफ फर्दरन्स ऑफ बिझनेस. पण ऑल फॉर्म्स ऑफ सप्लायमध्ये सोसायटी किंवा क्लब किंवा अशी जे काय ऑर्गनायझेशन आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्हाला आमच्या ॲक्टिव्हिटीजवरती सप्लायमध्ये येत नसल्या कारणाने आमच्याकडून टाईप देणारा संबंध येत नाही, अशा प्रकारे एक व्ह्यू त्यांच्या कन्सल्टंटनी दिला. मग गव्हर्नमेंटने काय केलं आहे की एक वेगळा क्लॉज इन्सर्ट केला आणि त्यात दिलं द ॲक्टिव्हिटीज ऑर ट्रान्झॅक्शन बाय पर्सन अदर दॅन इंडिव्हिज्युअल. तो इंडिव्हिज्युअल नाही आहे, मग ते अनुजन पर्सन असेल टू इट्स मेंबर ऑर कॉन्स्टिट्यूट्स ऑर वाईस वर्सा. म्हणजे त्या संस्थेला मेंबर सर्व्हिस देऊ किंवा संस्था मेंबरला सर्व्हिस देऊ, कोणी कोणाला पण देऊ. फॉर कॅश डेफर्ड पेमेंट और अदर व्हॅल्युएबल कन्सिडरेशन, कुठल्या प्रकार कन्सिडरेशन असो जर हे आहे तर हे सप्लायमध्ये इन्क्लूड केलं गेलं आहे. सप्लाय इन्क्लूड्स ॲक्टिव्हिटीज किंवा ट्रान्झॅक्शन कोणाच्या मेंबर आणि क्लब किंवा असं असेल त्यांच्या. आता हे दिलं तेव्हा खाली काय केलं, एक एक्सप्लेनेशन दिलं. यात हे म्हटलं फॉर द पर्पज ऑफ दिस क्लॉज इट इज हेअर बाय क्लॅरिफाईड दॅट नॉट वी स्टँडिंग एनिथिंग कंटेन इन एनी अदर लॉ फॉर द टाईम बिंग इन कोर्स और एनी जजमेंट डिक्री ऑर एनी जजमेंट डिक्री ऑर अदर ऑर्डर ऑफ एनी कोर्ट ट्रिब्युनल ऑथॉरिटी द पर्सन अँड इट्स मेंबर. आता ॲक्च्युली काय होतं, असे काय कोर्ट मॅटर झाले त्यात असे काय निकाल आले, हे सांगितलं की मेंबर आहेत, मेंबर एकत्र आले म्हणून काय बनलं आहे तो क्लब बनला आहे. मग ते वेगळे नाही आहेत, एकच आहेत ते. पण एक्सप्लेनेशन काय म्हणतं की इट्स मेंबर आणि कॉन्स्टिट्यूट्स शाल बी डी मानलं जाईल टू सेपरेट पर्सन आहेत, टू सेपरेट पर्सन आहेत. द सप्लायर ऑफ ॲक्टिव्हिटी ऑर ट्रान्झॅक्शन इंटर से बिटवीन ऑर अमंग देमसेल्फ शाल बी डी मानलं जाईल या कायद्यामध्ये की ती एका पर्सनने दुसऱ्या पर्सनला दिलं. मेंबरचा मेंबर आहे, असोसिएशन आहे, क्लब आहे, यांचा वेगळा पॅन आहे, वेगळा पॅन आहे. पण जे पाच मेंबर आहेत त्यांचा वेगळा पॅन आहे. जीएसटी लॉ बनवण्याचं म्हणणं काय होतं की एका पॅनखाली असोसिएशन आली आणि त्यांनी त्या मेंबरला सर्व्हिस दिली तर हे आम्हाला जेव्हा टॅक्स पाहिजे ट्रान्सफर सप्लायमध्ये आमच्यामध्ये येतं. पण ही डेफिनेशन नव्हती, त्यामुळे कोर्ट मॅटर काय झालं ते कोर्टमध्ये असं काय ठरलं होतं की ते मेंबरचा पॅन जरी वेगळा असला तरी मेंबरमुळेच क्लब बनला, मेंबरमुळे असोसिएशन बनले. मग मेंबर आणि क्लब, क्लब आणि मेंबर यातलं कुठलंही जे ॲक्टिव्हिटी किंवा ट्रान्झॅक्शन असेल त्यात दोन पर्सन इन्वॉल्व नाही आहे. मग दोन पर्सन नाही आहे सप्लायर कोण कोणाला करणार, सप्लायर कोणी, रिसिपियंट कोण. तुम्ही बिझनेसमध्ये टाकलं आहे की क्लब आणि मेंबरची ॲक्टिव्हिटी बिझनेसमध्ये इन्क्लूड होईल, पण ती सप्लायमध्ये इन्क्लूड नाही केली म्हणून ती सप्लायमध्ये इन्क्लूड केली. द ॲक्टिव्हिटीज ऑर ट्रान्झॅक्शन बाय पर्सन अदर दॅन इंडिव्हिज्युअल. आता जर का ते क्लब आहे, असोसिएशन आहे, याचा वेगळा पॅन आहे, तो इंडिव्हिज्युअल नाही आहे, तर मग तो मेंबर किंवा मग ती संस्था यांच्यामध्ये कुठला व्यवहार झाला तर असं मानलं जाईल की दोन वेगवेगळे पर्सन आहेत आणि ती ॲक्टिव्हिटी सप्लाय ऑफ गुड्सची असो किंवा सप्लाय ऑफ सर्व्हिसची असो. आता यामध्ये सप्लाय ऑफ गुड्स बाय एनी इनकॉर्पोरेटेड AOP BOI लाईक क्लब एक्सेट्रा टू इट्स मेंबर टू बी ट्रेडेड ॲज सप्लाय ऑफ गुड्स GST टू बी पेड बाय सच AOP ऑर BOI. सप्लाय ऑफ गुड्स केला मेंबरनी कोणाला,
त्या अनइनकॉर्पोरेटेड एओपी बीओआयला टू बी ट्रीटेड ॲज सप्लायर गुड्स जी एस टी पेड बाय मेंबर. जसं गुड्स आहे सर्व्हिसेस अप्लाय केला सर्व्हिसचा, सर्व्हिस क्लब मेंबरला देऊ जी एस टी पेड बाय एओपी बीओआय, आणि मेंबर सर्व्हिस अप्लाय कोणाला देऊ त्या क्लबला जी एस टी पेड बाय मेंबर. मेंबर काय आता ह्यात पण कसं आहे थ्रेशोल्ड लिमिट आहे, ते जोपर्यंत एक्सीड होत नाही तोपर्यंत टेन्शन घेणार नाही. पण ज्या मोठ्या मोठ्या सोसायट्या किंवा क्लब आहेत त्याचं स्पेशल लिमिट जर का एक्सीड झालं 20 लाख 40 लाख जे काही लिमिट असेल मग त्यांना एक्शन घ्यायला लागेल, आणि मग त्यांचं मेंबरमधलं आणि क्लबमधलं जे काही ट्रान्झॅक्शन असेल ते टॅक्सेबल होईल. छोट्या प्लेअर करता काही फरक पडत नाही, पण जे मोठे प्लेअर होते त्यांना गव्हर्नमेंटला या स्कोपमध्ये आणायचं होतं की तुमच्याकडे आम्हाला टॅक्स पाहिजे. ही फायनान्स ॲक्ट 2021 अमेंडमेंट झाली 7(1)(a) ज्यामध्ये ॲक्टिव्हिटीज ट्रान्झॅक्शन जे काही असेल क्लबमधलं आणि मेंबरमधलं त्यांना टॅक्सेबल करायचं होतं. म्हणजे एवढं बिझनेसमध्ये हे जे दिलं होतं ते पुरेसं नव्हतं, त्यामुळे गव्हर्नमेंटला ती अमेंडमेंट करणं गरजेचं झालं आणि त्यामुळे ती अमेंडमेंट केली. इम्पोर्टेशन ऑफ सर्व्हिसेस or a consideration whether or not in the course or furtherance of business. Service import keli, service import keli. Ata yachyamadhye baka kase aahe ki business karta mi service jar ka import karto, majha business karta service import karto. Technical service hai par machine ahe, yacha testing service paahije, proper test kara kuthe fault hai mala tune kara service paahije. Ma ikade dusra aahe डिझायनिंग सर्व्हिस, डिझायनिंग तर ऑनलाईन पण डिझायनिंग त्यांनी मला करून पाठवलं. आर्किटेक्ट सर्व्हिस आहे, कन्सल्टन्सी आहे, कुठल्याही प्रकारे सर्व्हिस जर इम्पोर्ट केली तर ती बिझनेस करता असो अगर नसो नॉट इन द कोर्स ऑर फर्दरन्स ऑफ बिझनेस, पण जर कन्सिडरेशन असेल तर सप्लाय आहे. बघा याचा अर्थ असा, ह्या स्कोप बघा कसं आहे, इम्पोर्टेशन ऑफ सर्व्हिस or a consideration whether or not in the course or furtherance of business. आता समजा मी एक सर्विस अशी असा करता घेतली की माझ्या मुलाचं एक मला फॉरेनमध्ये जाऊन काहीतरी एज्युकेशन करायचं आहे, मी सर्विस घेतली त्या संदर्भामध्ये कन्सल्टन्सी घेतली की कशाप्रकारे ॲडमिशन होईल, कशाप्रकारे फीस पेड होईल, ती राहण्याची व्यवस्था कशी होईल, एक मी मला कोण व्यक्ती एजंट म्हणून मिळेल का, हे सगळं मी एका व्यक्तीला विचारलं त्याचा मी त्याचं चार्जेस घेतले, आणि जर त्याला मी याच्या संदर्भामध्ये 10,000 रुपये पे केले जी एस टी मला भरायला लागेल. मी जी एस टीमध्ये रजिस्टर्ड पर्सन असेल तर मला भरायलाच लागेल जी एस टी. योग्य वाटतं का अयोग्य वाटतं? तुमचा जी एस टी नंबर नाही आहे आणि तुम्ही अशा प्रकारची ते सर्व्हिस घेतली, सप्लायर कुठे आहे? सप्लायर इंडियाच्या बाहेर आहे. तुम्ही काय घेतली? तुम्ही त्याच्याकडनं कशा सर्व्हिस घेतली? आता काय होतं आपण बघितलं तर सेक्शन 24 OIDR सर्व्हिस प्रोव्हायडर, देशाबाहेरनं कोणी सर्व्हिस जरा देत असतील आणि ती सर्व्हिस कोणी घेतली? अनरजिस्टर्ड पर्सननी घेतलं किंवा गव्हर्नमेंटने घेतलं आणि ते बिझनेस पर्पज नाही आहे तर त्याला NTOR म्हणतात. हे पर्सन कोण आहेत? नॉन टॅक्सेबल ऑनलाईन रिसिपियंट, नॉन टॅक्सेबल ऑनलाईन रिसिपियंट गव्हर्नमेंट किंवा इतर नागरिक आहेत जे बिझनेस पर्पज ते घेत नाही. मग इथे फॉरवर्ड चार्ज लाग, इथे फॉरवर्ड चार्ज लाग. मी नेटफ्लिक्स सबस्क्राईब केलं जे सर्व्हर इंडिया बाहेर आहे, मी इथे सबस्क्राईब करतो जीची कोण देणार? आता इथे काय रिव्हर्स चार्जमध्ये तुम्ही सांगा पण सगळ्या लोकांना की नंबर घ्या आणि जी एस टी भरा, म्हणजे त्यांना सांगायला लागेल नेटफ्लिक्सला की तुम्ही जी सबस्क्रिप्शन चार्जेस फीस तुम्ही घेत आहे या तुम्ही जी एस टी कलेक्ट करा आणि जमा करा आमच्याकडे. पण जर रजिस्टर्ड पर्सन असेल तो अशी कुठली सर्व्हिस घेईल? तर मग फॉरवर्ड चार्ज न घेता रिव्हर्स चार्ज तो देऊ शकतो ना? जर रजिस्टर्ड पर्सन जर एखादी सर्व्हिस घेईल
इम्पोर्टेशन ऑफ सर्विस फॉर कन्सिडरेशन वेदर आर नॉट इन द कोर्स ऑफ बिझनेस फर्दर ऑफ बिझनेस. आता जर बिझनेस करता आम्ही ओके, कसं आहे तुमचा बिझनेस नाही आहे आणि तुम्ही सर्विस घेते तुमच्या मुलाकरता, मुली करता, कोणाकरता करता पण, तर तुम्हाला जी एस टीचं आय टी सी मिळणारच नाही ना, आणि तुमचा बिझनेस नाही. आता मी जर बिझनेस पण आहे पण मी बिझनेस करता एखादी सर्विस घेत नाही आहे, तर मी याचा जी एस टी फॉरवर्ड चार्जमध्ये तर भरू शकतो. सर्विस इम्पोर्ट केली तर रिव्हर्स चार्जमध्ये भरू शकतो. आर सी एमध्ये मी जी एस टी भरेन पण मला याचा आय टी सी मिळेल का, तर तुम्हाला आय टी सीची प्रोविजन बघायला लागेल. तर हे दिलं आहे, जर तुम्ही बिझनेस करता कुठल्याही गुड सर्विस घेतल्यास तिथं आय टी सी मिळेल, अदरवाईज नाही. म्हणजे मी सर्विस घेतली आहे आता फॉर पर्सनल कन्झम्पशन, पर्सनल पर्पज, पण जी एस टी भरा रिव्हर्स चार्जमध्ये आय टी सी नाही मिळेल. म्हणजे गव्हर्नमेंटला आय टी सी जी एस टी भरण्याकरता रजिस्टर्ड पर्सनला या स्कोपमध्ये आणायचं होतं की घ्या, तुम्ही जर बाहेरून सर्विस घे सर्विस इम्पोर्ट केली वेगळ्या कंट्रीमधला, तुमच्याकडे जी एस टी नंबर आहे तुम्ही जमा करा. आणि जर बिझनेसमन नाही आहे, जी एस टी नंबर नाही आहे, तर मग फॉरवर्ड चार्जमध्ये जो सर्विस प्रोवाइडर आहे तो फॉरवर्ड चार्जमध्ये घेईल. यात नुकसान काय नाही. तुम्ही बिझनेस करा जर का सर्विस घेत नाही आहे, तुम्ही पे केलं कन्सिडरेशन आणि नॉट इन द कोर्स ऑफ फर्दर ऑफ बिझनेस आहे, पण जी एस टी भरायला लागेल आर सी एम आणि आय टी सी मिळेल, पण गव्हर्नमेंटकडे टॅक्स पोहोचला ना. गव्हर्नमेंटने काय केलं आहे, ओवाडे सर्विस प्रोवायडर काय सांगितलं बघा, तुम्ही जर का एन टी ओवरला द्याल तर फॉरवर्ड चार्जर जमा करा, आणि दुसरा ऑप्शन नाही गव्हर्नमेंटकडे. पण जिकडे शक्य आहे तिकडे रिव्हर्स चार्जमध्ये टॅक्स जमा होऊ शकतो जर रजिस्टर्ड पर्सननी सर्विस घेतली. एखादी कंपनी, एखादी पार्टनरशिप फर्म आहे, त्यांचा काय मुलगा कोण नसतं, त्यांना काय पर्सनल लेवलला काय नसतं, हे लक्षात घ्या. एखादी कंपनी आहे, एखादी पार्टनरशिप फर्म आहे, पण एखादा प्रोपार्टनरशिप असेल त्याचा, तो आपल्या मुलाकरता हॅलो अरे क्लास घेते, क्लास घेते काय सर, कदाचित त्याकरता म्हणजे टॅक्स कलेक्शन होण्याकरता हे केलं असतं की तो या पोझिशनला आहे की जर त्यांनी सर्व्हिस इम्पोर्ट केली जी बिझनेस करता नाही आहे ते रिव्हर्स चार्जमध्ये टॅक्स जमा करा, म्हणजे त्यांच्याकडून ते टॅक्स जमा करतील मग भरतील असा मिळण्यापेक्षा आपल्याच माणसाच्यांना त्याचे टॅक्स मिळेल गव्हर्नमेंट कसं आहे. म्हणजे जर तुम्ही ऑडिटला गेला आणि अशा प्रकारे कोणी जर का सर्विस घेतली असेल तर बाहेर जी एस टी भरला आहे का, तो बोलेल हे माझा पर्सनल करता घेतलाय, पर्सनल करता घेतलाय तुम्ही, मग ह्याचा जी एस टी फॉरवर्ड चार्जमध्ये वाढ आहे सर्विस प्रोडक्टने घेतला आहे का नाही घेतला, मग तुम्ही रिव्हर्स चार्जमध्ये जमा करायला पाहिजे, तुम्ही जमा केला का नाही केलं. कारण की जर का तो रिटेल पर्सन असेल तर त्याकडे वाढ आहे सर्विस प्रोडक्ट जी एस टी मागणार नाही आणि हा पण इथनं भरणार नाही असं होऊ शकतं. ऑडिट झालं तरच गव्हर्नमेंटला कळणार आहे, नाही झालं तर पैसे वाटते जी एस टीचे, असं आय टी सी मिळणार नाही, ह्या जी एस टी भरायच्या लक्षात घ्या ना. उद्देश असा आहे पण या उद्देशामधला जबाबदारी जर का रिसिपियंटची आहे, तो रजिस्टर आहे आणि ही प्रोविजन माहिती आहे लक्षात घ्या, जर का ही प्रोविजन माहिती आहे लोकांना, तर एखादा व्यक्ती काय बोलेल तुमचं ऑडिट होणार नाही, नका भरू जी एस टी. सर्विस इम्पोर्ट केले मला फॉरवर्ड चार्ज नाही, पण घेतला नाही नंबर द्या तर सांगा माझ्याकडे नंबर आहे, मी आर सी एममध्ये भरेन. स्क्रुटीमध्ये काय हे कळणार नाही, ऑडिट बरेच कळणार आहे. सर्विस इम्पोर्ट केली जी एस टी भरला की नाही भरला, याचा हा जी एस टी नाईन भरेल, नाईन सी भरेल, सगळं असो डॉक्युमेंट असे मागवले त्यातून काय करणार आहे, त्यातून काहीच नाही करणार, कारण प्रॉपर्टी अँड लॉसला हे रेकॉर्ड होणार नाही सर्विस इम्पोर्ट केली. हा बिझनेसचा एक्सपिरियन्स नाही, त्यामुळे ऑडिट जर झालं तरच कळेल की सर्विस इम्पोर्ट केली होती पर्सनल पर्पज आणि जी एस टी भरला की नाही भरला.
म्हणजे गव्हर्नमेंटनी ॲक्च्युली अशी आयडिया केली की बाबा हा टॅक्स आपल्याला डायरेक्टली मिळावा म्हणून आपण ठेवूया रिव्हर्स चार्जमध्ये भरायला लावा. पण ह्याचा मिसयूज होऊ शकतो या प्रोव्हिजनचा. म्हणजे इथे इमानदार मारलाय मानलेलं आहे टॅक्स पेयरला की तो इमानदारी टॅक्स जमा करेल. नाही जमा केला इमानदारी तर गव्हर्नमेंटला करण्याचा मार्ग नाही आहे. लॉ मेकरनी आपल्या पद्धतीने लॉ बनवला आहे पण टॅक्स पेअर पण आपल्या पद्धतीने टॅक्स कसा चुकवता येईल किंवा चुकवला जाऊ शकतो हा विचार करायलाच ना. जर एखाद्या व्यक्तीला माहिती आहे की सगळ्यांचा ऑडिट होऊ शकत नाही सगळ्यांची स्क्रुटिनी होऊ शकत नाही घ्या तुम्ही स्कोप नका भरू टॅक्स. समजलं ना काय एखादी प्रोजेक्ट अशी का केली असेल आणि मग तशी केली आहे तर त्याचा फायदा किंवा तोटा यूज किंवा मिसयूज कसा होऊ शकतो हे तुम्हाला कळलं तर तुम्हाला लॉ कळलं. ओके एक्झाम्पल दिली त्याची. ओके थोडं तुम्ही वाचाल तुम्हाला आणखीन क्लिअर होईल. शेड्यूल 1 मध्ये 4 ॲक्टिव्हिटीज आहेत या एवढ्या घेऊ आपण म्हणजे हा पार्ट आपला क्लिअर होईल. 3 घेतल्या आपण ज्यामध्ये कन्सिडरेशन आहे तर या 4 आहेत यात कन्सिडरेशन नाही. आता मी कम्प्युटर घेतलं बघा कसं होतं की माझा एक मित्र आहे त्याच्या डोळ्यात काय काय विचार चालू असतो म्हणतो मी माझा एक मित्र आहे तो ट्रक घेणार आहे तो माझ्या नावाने घेऊ का म्हणजे तुझ्या घेऊन द्या का ना म्हणतो मग काही लाखाचा ट्रकची किंमत आहे मग तेवढा आय टी सी माझ्या अकाउंटला येईल ना पण नावात तुझ्या घ्यायला लागेल सगळे डॉक्युमेंट या नावाने म्हणतील मग ठीक आहे ना मग 6 महिन्यांनी मी तो ट्रान्सफर करतो माझ्या मित्राच्या नावावरती. मग कसं करशील काय नाही आपण त्या नावावर फक्त डॉक्युमेंट ट्रान्सफर करू असे पैसे तोच मला देईल मी माझ्या बँकेच्या अकाउंटला टाकीन आणि बरं नंतर मी त्याला फ्री दिला काय दिला जातो. म्हटलं अशी तिथे प्रोव्हिजन आहे की परमनंट ट्रान्सफर ऑर डिस्पोजल ऑफ बिझनेस असेट जर असेल जर आय टी सी घेतला असेल त्या असेटवरती तर हे सप्लायमध्ये येतं. मग त्याचं परत बोलू अशी प्रोव्हिजन आहे की जर तू 5 वर्षाच्या आत जर ती वस्तू ट्रान्सफर केली तर जेवढा जी एस टी तू हजम केला आहे सगळ्यात तुला भरायला लागेल काही उपयोग नाही. आता तुला तर तू हुशार आहेस ज्यांनी लॉ बनला आहे त्यामुळे तू हुशार आहेस. लॉ मेकरला माहिती ना माणसाची वृत्ती कशी आहे पण लॉ तिथंच बनवतील. मी विकला आहे कुठे म्हणतो मी विकला ना मी फुकट दिला त्याला फुकट दिलं तरी पण म्हटलं 5 वर्षाच्या आत जर परमनंट ट्रान्सफर केलं बिझनेस असेट परमनंट ट्रान्सफर किंवा डिस्पोज केली त्या गाडीला आग लागली त्या गाडी खराब झाली काही झालं चोरी झाली काही झालं काही पण होते जर 5 वर्षाच्या आत जर घटना घडली तर मग तो आय टी सी जो घेतलेला आहे तो रिव्हर्स करायला लागेल. म्हटलं आहे त्याच्या प्रोब्लेम परमनंट ट्रान्सफर ऑर डिस्पोजल जर आय टी सी घेतलेला नाही आहे याच्यामध्ये कसं आहे बघा जर आय टी सी घेतला आहे का कंडिशन काय वेअर परमनंट ट्रान्सफर ऑफ डिस्पोजल ऑफ बिझनेस असेल जर आय टी सीने घेतलेला नाही आहे आणि परमनंट ट्रान्सफर केलं आहे ते ट्रान्झॅक्शन ATS स्कोपमध्ये येणार. ओके येणार परमनंट ट्रान्सफर ऑफ डिस्पोजल ऑफ बिझनेस असेट इन्पुट असेट घेतलेलं मी त्याचं हॅज बीन अवेल ऑन सच असेट. आता अ बँकिंग कंपनी डिस्पोजेस इट यूज कम्प्युटर इट्स बुक व्हॅल्यू ₹25,000 म्हणजे कम्प्युटर घेतला असेल त्याने 40,000 मग डिप्रेशन घेतलं पहिल्या वर्षी दुसऱ्या वर्षी डिप्रेशन घेतलं त्याची बुक व्हॅल्यू किती आहे 25,000 बाय गिविंग इट टू अ चॅरिटेबल इशू करून. बऱ्याच बँकांच्या अशा पॉलिसी आहेत की कम्प्युटर आहे ते 3 वर्ष वापरायचे 2 वर्ष वापरायचे आणि मग ते आपल्या एम्प्लॉईजला किंवा अशा एखाद्या इथे गेल्या परत इथे शाळेला सरकारी शाळेला देऊन जातात त्यांना चालेल पण आमच्या इथे सगळं काम स्मूथ चाललं पाहिजे. स्लो होत आहे काहीतरी डस्टमुळे प्रॉब्लेम होत आहे असं व्हायला नको. 2 वर्ष 3 वर्ष वापरत 5 वर्ष वापरत नाही आणि GST मध्ये काय पण Section 18 बघायचं आहे एस्टिमेटेड लाईफ कशी आहे ना ती 5 वर्ष 5 वर्षाच्या आत जर आय टी सी अवेल केलेली कुठली असेल जर परमनंटली डिस्पोज केली तर मग किती रिकवर केले इथे रिकवर काहीच नाही केले कन्सिडरेशन नाहीच आहे. तर मग हे सप्लायमध्ये आलं तर सप्लाय झाला आहे त्याची व्हॅल्यू कशी काढायची
मग त्या व्हॅल्यूवरती ॲप्लिकेबल जो रेट आहे जी एस टीचा तो येईल आणि मग तेवढी लायबिलिटीला भरायला लागेल. ते नंतर येईल, पहिले सप्लायमध्ये आलं पाहिजे. म्हणून हे दिलं आहे की परमनंट ट्रान्सफर किंवा डिस्पोजल एखादी बिझनेस अटेंड केली तर ॲटीसी घेतला असेल तर ही ॲक्टिव्हिटी सप्लायमध्ये येईल. स्टार फर्निचर एंटरप्राइज सोल प्रोप्रायटर इज इन द बिझनेस ऑफ सेलिंग फर्निचर. इट ओनर टूक्स अ सेट ऑफ फर्निचर टू फर्निश हिज ओन बेडरूम परमनंटली. द ट्रान्सफर ऑफ द फर्निचर बाय द ओनर, हे परमनंट ट्रान्सफर आहे. वेदर आर नॉट फॉर अ कन्सिडरेशन इथे सप्लाय गुड्स सब्जेक्ट टू जीएसटी. स्वतः करता नाही हो, इथे कन्सिडरेशन नाही आहे. ट्रान्सफर केलं, आय टी सी घेतला आहे त्याचा, आय टी सी घेतला आहे तर काय मग बेस्ट वे काय. त्याला जेव्हा कळतं की अरे आपण परचेस केले 10 फर्निचर 10 बेड परचेस केले, माझ्या बेडरूम करता मी काय बाहेरून बेड विकत आणू, मी 10 परचेस केले त्याचा मी एक घेईन. मग जर तो ट्रान्सफर केला, आय टी सी घेतला आहे, त्याच्यावर जी एस टी द्यायला लागेल कारण की हे ट्रान्झॅक्शन सप्लायमध्ये येतं. मग तो बोलेल मग काय करता येईल, मी परचेस 10,000 केलं आहे, विकतो 12,000, मग ओपन झाला तरी 12,000 आहे, जी एस टी 12,000 देऊ. याचं उत्तर हेच येईल. मग काय करता येईल, मग 10,000 जी एस टी घेऊ नको, आय टी सी घेऊ पुढे जाऊ, मग तू आय टी सी घेणार नाही. म्हणजे 9 बेड घेतले बिझनेससाठी, एक घेतला पर्सन यूज करतो, त्याला आय टी सी घ्यायचा नाही, तेवढा रिव्हर्स करेल. कचरा पार्टनर दिलं आहे जर का बाय परचेस केलं आहे पर्सनल पर्पज तर आय टी सी मिळत नाही, रिव्हर्स कर. म्हणजे कुठे ॲक्च्युली आय टी सी देण्याचा उद्देश काय, इथे काय दिला आहे, वेअर आय टी सी घेतला आहे ना, इनवर्ड सप्लाय तुम्हाला तुम्ही घेता, आय टी सी गव्हर्नमेंट का देतं, आउटवर्ड सप्लाय करणार करता देतो. तुम्ही आउटवर्ड सप्लाय करत नसाल किंवा कॅपिटल गुड्स 5 वर्ष वापरत नसाल तर मग तुम्हाला जी एस टी द्यायला लागेल. हे लक्षात मिसयूज होऊ नये आय टी सीचा, म्हणून ही प्रोव्हिजन. आय टी सी घेतला, आउटवर्ड सप्लाय करा. आय टी सी घेतला आणि जर ती ट्रान्सफर केली गेली वस्तू तर सप्लाय आहे, मग संबंधित दुसरे रूल सेक्शन जे आहेत ते बघायला लागतील. सेक्शन 18 आहे, जेव्हा ते घेईल तेव्हा परत मी एका रेफरन्स घेईन. राज इलेक्ट्रॉनिक्स परमनंटली ट्रान्सफर द मोटर व्हेकल फ्री ऑफ कॉस्ट. आता ती मोटर व्हेकल आहे, आय टी सी ऑन मोटर व्हेकल हा ब्लॉकच असतो. मोटर व्हेकलवरती आय टी सी द्यायला ब्लॉकच होतो, आय टी सी घेतलाच नव्हता. मग त्यांनी हे डोनेशन सप्लायमध्ये येणार नाही. द ट्रान्झॅक्शन विल नॉट सब्स्टिट्यूट द सप्लाय ॲज द कंडिशन ऑफ अवेलमेंट ऑफ आय टी सी ऑन द बिझनेस असेट ट्रान्सफर इज नॉट फुलफिल. त्यांनी ती मोटर व्हेकल बिझनेस करत घेतली असेल पण त्याच्यात ती आय टी सी घेऊ शकत नाही, ब्लॉक आहे. आणि मग पुढे त्यांनी ती आय टी सी काय केलं, मोटर व्हेकल ट्रान्सफर केली, परमनंट ट्रान्सफर केली फ्री ऑफ कॉस्ट. अरे अच्छा, जेव्हा वर दिलेलं आहे की वेअर ही कंडिशन फुलफिल होत नसेल, आय टी सी घेतलेलं नाही आहे आणि एखादी असेट परमनंटली ट्रान्सफर, आता जेव्हा बिझनेस असेट म्हटलं जातं तेव्हा फिक्स असेट असं म्हटलेलं नाही. फिक्स असेट किंवा मग स्टॉक इन ट्रेड म्हणजे इन्व्हेंटरी आहे, काही ट्रान्सफर करतो. जर ट्रान्सफर केलं तर सप्लायमध्ये येईल. त्याच्यावर टॅक्स कसा येईल, किती येईल, याच्याकरता दुसरे संबंधित सेक्शन किंवा रूल बघायला लागतं. पहिले सप्लायमध्ये आलं पाहिजे, आपण बघतोय सप्लाय, ते सप्लायमध्ये येणार. सप्लाय ऑफ गुड्स सर्व्हिसेस आर बोथ बिटवीन रिलेटेड पर्सन और बिटवीन डिस्टिंग पर्सन. सेक्शन 25 आपण बघितलं की एखाद्या व्यक्तीला 2 नंबर काढता येतात किंवा दुसऱ्या स्टेटमध्ये जर ब्रँच असेल तर 2 नंबर त्याला कंपल्सरी घ्यायला लागतात. तर 2 पर्सन जे आहेत हे डिस्टिंग पर्सन मानले जातात. त्यांच्यामध्ये जे काय गुड सर्व्हिसेसचे आदानप्रदान होईल हे सप्लायमध्ये येईल. आणि रिलेटेड पर्सन पण आपण बघितलेलं सेक्शन 25 जे आम्ही दाखवलं व्हॅल्युएशन, सॉरी सेक्शन 15 दाखवलं ज्या व्हॅल्युएशन, त्यावेळेस काय आलं होतं रिलेटेड पर्सन व्हॅल्युएशन ते सप्लाय केलं रिलेटेड पर्सनला आणि कन्सिडरेशन नाही आहे तर मग ते पण सप्लायमध्ये येईल. आता एम्प्लॉयर आणि एम्प्लॉई हे दोघं काय आहेत, रिलेटेड पर्सन आहे. सेक्शन 15 एक्सप्लेनेशनमध्ये दिलेलं आहे ते.
पण इथे काय म्हटलं आहे की प्रोव्हाइडेड दॅट गिफ्ट नॉट एक्सेडिंग रुपीज 50,000 इन व्हॅल्यू इन अ फिनान्शियल इयर बाय अन एम्प्लॉयर टू अन एम्प्लॉय शॅल नॉट ट्रीटेड सप्लाय ऑफ गुड सर्व्हिसेस. एक कंपनी त्यांच्या एम्प्लॉईला काय गिफ्ट देते, दिवाळी गिफ्ट, बर्थडे गिफ्ट, किंवा त्यांनी एखादी चांगली कामगिरी केली म्हणून त्याला गिफ्ट दिली. गिफ्ट देणं हे त्याच्या पगाराचा भाग नाही आहे, लक्षात घ्या, त्याच्या पगाराचा भाग नाही गिफ्ट. जर गिफ्ट 50,000 असेल तर ह्याच्यावरती सप्लाय ऑफ गुड सर्व्हिसेस बोथ बिटवीन लीडर पर्सन बिटवीन डिस्टिंग पर्सन. आता इकडे लीडर पर्सनमध्ये कोण येतात, एम्प्लॉयर एम्प्लॉई येतात. 50,000 गिफ्ट दिलं तर त्याच्यावर टॅक्स भरायचा नाही आहे कोणाला, एम्प्लॉयरला, कारण त्यांनी काय केलं दिलं म्हणजे आउटवर्ड सप्लाय मध्ये येतं. पण जर त्यांनी आता एक दिवाळीमध्ये न्यूज आली होती की एक गुजरातचा व्यापारी आहे त्यांनी त्याच्या एम्प्लॉईला कार दिली, सेकंड इयरला मग त्याच्या सगळ्यांच्या बायकांना दागिने दिले, गोल्ड दिलं, दागिन्यांची किंमत 50,000 वरती आहे, त्यांनी परचेस केलं, आता तो काय करतोय त्यांना देतो दिलं ते, तर त्याच्या 50,000 वरती अमाऊंट असेल तर हे कन्झर्वेशन नाही आहे. गिफ्ट गोळा दिलं, रिड पर्सनला दिलं तर हे सप्लाय मानलं जाईल आणि त्याला ह्या आता टॅक्स जमा करायला लागेल. पण हे बघितलं होतं की रिड पर्सनमध्ये कोण येतं, हे 8 क्लॉज त्याच्यामध्ये होते, त्यामध्ये एम्प्लॉय आणि एम्प्लॉई येतात. आणखीन काय एक्झाम्पल आहे, ओके, डिस्टिंग पर्सन स्टॉक ट्रान्सफर, दोन ब्रँचमध्ये ट्रान्सफर होईल, एक लखनऊ फॅक्टरी आहे, दिल्ली आहे, दोन वेगळे स्टेट आहेत. जर एका स्टेटमध्ये होईल तसं लखनऊ फॅक्टरीमधनं कानपूर फॅक्टरी दोन्ही एका स्टेटमध्ये आहे, सिंगल जण असेल तर इथे काय डिस्टिंग पर्सनचा कन्सेप्टच येत नाही, मग इकडे सप्लायचा विषय येत नाही, डिलिव्हरी चॅनल बनवून ते ट्रान्सफर होऊ शकतात, इन्व्हाईट घेण्याची गरज नाही. हा सगळा अनालिसिस दिला याच्यामध्ये, हे थोडं वाचा मला क्लिअर होईल. प्रिन्सिपल टू एजंट, प्रिन्सिपल एजंट आणि एजंट प्रिन्सिपल. बघा, मी एक एजंट अपॉइंट केला आहे तो माझ्यासाठी परचेस पण करू शकतो, किंवा मी एजंट अपॉइंट केला आहे तो माझ्यासाठी सेलही करू शकतो. मग हे प्रिन्सिपल आणि एजंट ज्यावेळेस एकमेकांकरता, तसं बघा, मिस्टर ओम प्रिन्सिपल आहे लोकेटेड इन गोवा, सप्लाय सर्टन गुड्स टू हिज एजंट राज ऑफ दिल्ली, अँड मिस्टर राज अंडरटेक टू सप्लाय द सेट गुड्स इन दिल्ली ऑन बिहाफ ऑफ ओम. तसे त्यांनी गुड्स पाठवले गोव्याला, दिल्लीमध्ये वेगळ्या स्टेट आहे. मग याचं व्हॅल्युएशन कशाला तरी होईल, रूल 27-28 बघितले ना आपण, 29 एजंटला माल पाठवला तर व्हॅल्युएशन कसं करायचं, ती व्हॅल्यू येईल त्याच्यावर GST. एजंट टू प्रिन्सिपल अंडरटेक टू रिसीव गुड्स, परचेस करून द्या गुड्स, गुड्स परचेस करून दिले, त्याला दिले एजंटनी सप्लायर प्रिन्सिपलला, कन्सिडरेशन नाही आहे. पण ही दोन्ही ट्रान्झॅक्शन काय होतील, सप्लाय ऑफ गुड्सची कन्सिडरेशन नसताना पण सप्लाय म्हणजे हे पण थोडं वाचा तुम्हाला कळून जाईल, सर्क्युलर पण तुम्हाला वाचून कळून जाईल. आता इम्पोर्टंट सर्व्हिस बघितलं आपण की बिझनेस करता असो किंवा नसो कन्सिडरेशन आहे तिकडे, हे बघितलं आपण 7-1 त्याच्यामध्ये बघितलं. इकडे बीम 7-1 बीम. आता आपण शेड्यूल 1 मध्ये इम्पोर्ट ऑफ इम्पोर्ट आहे, पण त्या इम्पोर्टमध्ये काय आहे, इम्पोर्ट ऑफ सर्व्हिस बाय अ पर्सन फ्रॉम अ रिटेल पर्सन ऑर फ्रॉम एनी ऑफ हिज अदर एस्टॅब्लिशमेंट आउटसाइड इंडिया इन द कोर्स अँड परफॉर्मन्स ऑफ हिज बिझनेस. इथे कन्सिडरेशन नाही आणि बिझनेस करताय
import of service by a person from a retail person or from any of his other establishment outside India in the course or furtherance of his business. एक कोण पाहिजे, एक रेडर पर्सन पाहिजे, दुसरं एनी अदर एस्टॅब्लिशमेंट पाहिजे. रेडर पर्सन किंवा अदर एस्टॅब्लिशमेंट बघा, झुमरू असोसिएट्स रिसीव लीगल कन्सल्टन्सी सर्व्हिसेस फ्रॉम इट्स हेड ऑफिस लोकेटेड इन मलेशिया. द हेड ऑफिस हॅज रेंटर्ड सच कन्सल्टन्सी सर्व्हिसेस फ्री ऑफ कॉस्ट टू इट्स ब्रँच ऑफिस सिन्स झुमरू असोसिएट्स अँड द हेड ऑफिस आर रिलेटेड पर्सन्स सर्व्हिसेस रिसीव्ड बाय झुमरू associates will qualify as supplier even though the head office has not charged anything from it. Service import keli ek with consideration asel 7(1)(b) ani ata baghitla apan schedule 1 madhe para 4 without consideration ya doni kade import of service hai. Consideration business karta aso kiva naso supplier ani ithe without consideration retail person distinct person hai सप्लाय होईल. पण जर रेडर प्रेझेंटेशन पर्सन नाही आहे एनी अदर केस असेल तर नॉट अ सप्लाय. लक्षात माझा एक मित्र आहे, तो रेडर प्रेझेंटमध्ये येणार नाही. माझा एक मित्र आहे, तो रेडर प्रेझेंटमध्ये येणार नाही. मी त्याच्याकडनं कुठली सर्व्हिस घेतली विदाउट कन्सिडरेशन तर ही सप्लाय नाही. कोण कोणाला कुठली सर्व्हिस गुड फुकट देतं का? नाही देत. जर रेडर पर्सन असेल, डिस्ट्रिक्ट पर्सन असेल तरच उद्या कधी येईल. ओके, पण बाकी कोण देत असेल तर ठीक आहे, मग सप्लायमध्ये नाही येणार. तुम्हाला हा प्रश्न पडू शकतो ना की जर का इथे रेडर पर्सन नाही आहे तर का, डिस्ट्रिक्ट पर्सन नाही तर का, जर नाही दिलं सप्लायमध्ये याचा अर्थ नॉट अ सप्लाय. जे दिलंय ते सप्लायमध्ये आहे, जे सुटलंय ते नाही आहे. हॅलो अच्छा ना, मी म्हणत हे कुठं दिलंय, मी म्हणत हे दिलेलं नाही आहे. दिलेलं नाही आहे तर मग नाही सप्लाय. ओके, आता आपण हे बघितलं सप्लाय इन्क्लूड्स AAB यामध्ये कन्सिडरेशन आहे. कन्सिडरेशन आहे इथे, कन्सिडरेशन आहे इम्पोर्ट ऑफ सर्व्हिस हे क्लब मेंबर सजा करतात. पण हे सगळ्यांकरता नाही आहे ना, हे सगळ्यांकरता नाही आहे, हे सगळ्यांकरता आहे. आणि ॲक्टिव्हिटीज आर तर हे विदाउट कन्सिडरेशन कोण आहे का? एक परमनंट ट्रान्सफर ऑफ बिझनेस असेल, एम्प्लॉयर एम्प्लॉई, प्रिन्सिपल एजंट, आणि आता बघितलं इम्पोर्ट ऑफ सर्व्हिस कोणाकडनं? रिटेल पर्सन किंवा मग अदर एस्टॅब्लिशमेंट. म्हणजे ह्या तीन ॲक्टिव्हिटी आणि शेड्यूल वनमधल्या या चार ॲक्टिव्हिटी या सप्लायमध्ये इन्क्लूड होतील. जर या सात ॲक्टिव्हिटी मधल्या ॲक्टिव्हिटी नसतील सप्लायमध्ये येणार. पहिले हे बघा तुम्ही की कन्सिडरेशन आहे का, जर आहे तर मग वनला जायची गरज नाही. मग इथे या तीन प्रमाणे बघायचं की कशामध्ये येईल, 7(1)(a) मध्ये येईल, 7(1)(AA) मध्ये येईल का 7(1)(b) मध्ये येईल. जर इम्पोर्ट ऑफ सर्व्हिस नाही आहे तर हा विषय संपतो, क्लब मेंबर नाही आहे हा संपतो. मग हाच आहे सगळ्यांसाठी, हाच आहे 7(1)(a) हा सगळ्यांसाठी आहे. आणि कन्सिडरेशन नसेल तर शेड्यूल वन बघायचं. मला वाटतं तेवढं सोपं पण नाही आणि वाटतं तेवढं अवघड पण नाही. समजलं ना काय? आता कसं होईल, हे दिलेलं आहे एखाद्या व्यक्तीला, तुम्ही विचारा तू बिल ॲक्टिव्हिटी केली आहे, तुला पैसे मिळाले, बँकेमध्ये आलेले आहेत, हे पैसे कोणाकडनं घेतले आणि तुझं ट्रान्झॅक्शन तू प्रूव्ह कर की सप्लाय तू दिलाच नाही, सप्लाय केलाच नाही. बोल मी लोन घेतलं आहे, मग ठीक आहे. लोन कोणी दिलं, ह्या व्यक्तीने दिला, मग ठीक आहे.
पण जर 30-40 लोकांना पैसे आले असतील तो काहीतरी एकूण करत असेल. पैसे आले कसे काय? काहीतरी सप्लाय करतो येतो. मग इथे गव्हर्नमेंटला जर बँकेकडून माहिती मागवली एका व्यक्तीकडे खूप पैसे येत आहेत हा पण ह्याचा नंबर रिशन नाही आहे आणि अमाऊंट 20 लाखाच्या पुढे आहे 40 लाखाच्या पुढे आहे, तर हा व्यक्ती अनरजिस्टर काय? हा लायबल झालेला रेशन घेण्याकरता हा सप्लाय करत असला पाहिजे. मग त्याला विचारलं जर मग पुढच्या स्टेप्स आहे हे लक्षात घ्या. म्हणजे या 7(1)(a) प्रमाणे एखादा व्यक्ती लायबल असून पण रेशन घेत नसेल आणि गव्हर्नमेंट काही करत नसेल तर मग रेशन कोणच घेणार नाही. लक्षात घ्या, सप्लाय तुम्ही करताय आणि तुमचं ॲग्रिगेट करणं 10 लाख 20 लाख 40 लाखला एक्सीड होतोय, रेशन रिकॉर्ड आहे की नाही, तिथे लायबल झाल्या रेशन घेण्याकरता मग गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटच्या कामाचे सुरू होतं. असे लोक शोधा. मग कशी शोधायचे? मग बँकेकडनं माहिती मागवत आहे, पण त्याची वेगळी प्रोसिजर आहे. मग ती माहिती मागवली मग त्यातून कळलं की अरे ह्या लोकांना आपल्याला बघायला पाहिजे की ह्यांना रेशन का घेत नाही. इम्पोर्ट ऑफ सर्व्हिस एक 7(1)(b) प्रमाणे आहे, दुसरा 7(1)(c) मध्ये शेड्यूल 1 मधला इकडे चौथा पॅरा येतो त्यामध्ये विदाउट कन्सिडरेशन आहे. कुठलाही लॉ असतो ना असा एकदा वाचला ऐकला हा कळतो, एवढा सोपा नसतो, त्यात गुंतागुंत असते. त्यामुळे माझ्याकडून तुम्हाला मी पिरियडे पॉईंट जे असे होते ते माझ्याकडून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि एक्झाम्पल सगळी दिली ती एक्झाम्पल तुम्ही सांगत होतो अजून वेळ गेला असता आणि तुम्हाला बोरिंग पण वाटेल. तुम्ही तुमच्या घराचा वेळ जेव्हा काढाल आणि एकदा वाचाल तर तुम्हाला आणखीन त्यातला क्लिअरिटी येईल. आणि तुम्हाला मी जसे जे क्वेश्चन दिले होते ना व्हॅल्युएशनचे तसे क्वेश्चन तुम्हाला सप्लायचे पण मी देईन. तुम्ही वाचाल बा ही ॲक्टिव्हिटी आहे ह्यात सप्लाय होतं का होत नाही का, मग होतं त्यात आन्सर पण दिलेलं असतं की ह्या क्लॉजप्रमाणे असं आहे ह्या रूलप्रमाणे असं आहे, मग तुम्हाला आणखी क्लिअरिटी येते. तिकडे त्यांनी जे काय मांडलेलं आहे समजा ह्या एवढ्याचमध्ये बरंच काय कवर झालं, या क्लॉजमध्ये बरंच काय कवर झालं, सप्लाय आहे सप्लाय द्या तुम्ही टॅक्स. मग पुढे जाऊन तुम्हाला आता हे एवढं क्लिअर झालं हे झालं शेड्यूल 3 मध्ये मी सांगेन उद्याच्या क्लासला सांगेन हे आपण उद्याच्या क्लासला घेऊ की जर का शेड्यूल 3 प्रमाणे या 8 ॲक्टिव्हिटीज आहेत या 8 ॲक्टिव्हिटीज जर असतील तर या आउट ऑफ स्कोप ऑफ GST किंवा ह्याला म्हणतात निगेटिव्ह लिस्ट. सर्व्हिस टॅक्स जो आहे ना तो कसा काढला, पहिले 3 सर्व्हिसेस त्यांनी घेतल्या की या 3 सर्व्हिसेसवरती काय होईल सर्व्हिस टॅक्स भरायला, मग 3 ते 6 केलं मग 6 च्या 12 झाल्या. यात प्रॉब्लेम काय होऊ शकला की प्रत्येक सर्व्हिस डिफाईन करायला लागायचं की ब्युटी पार्लर सर्व्हिस म्हणजे काय, मग नखं रंगवली तर त्यावर काय लागेल का, हे ब्युटी पार्लर सर्व्हिसमध्ये येईल का, केस रंगवलं तर येईल का, केस कापलं तर येईल का, मेकअप केला तर येईल का, हे सगळं त्यात डिफाईन करायला लागतं. हे सगळं केलं तर ह्या ॲक्टिव्हिटीज कसल्या आहेत ब्युटी पार्लर सर्व्हिसेसच्या. आता काय केलं, जस्ट दिलं आहे सप्लाय गुड सर्व्हिसेस, जे गुड नाही ते सर्व्हिस आहे म्हणजे सगळ्या सर्व्हिसेस त्या टॅक्सेबल झाल्या. सर्व्हिस डिफाईन करायची गरज नाही लक्षात घ्या, पण त्यामध्ये जी निगडी यादी होती पुढे जाऊन की ह्या सर्व्हिसेस ज्या आहेत या आम्ही एक्झाम करतोय बाकी सगळ्या सर्व्हिसेस टॅक्सेबल, मग गरज नाही की ब्युटी पार्लर काय नाही हे काय नाही ते काय. पुढे जाऊन त्यांनी असं केलं, बघा वर्गामध्ये 10 मुलं आहेत 5-5 झाली मी 5 नावं वाचेन हे 5 जण 5 झाले, पण जे 5 जण फेल झाले सांगेन हे 5 जण फेल आहेत बाकी सगळे 5 आहेत, तर 5 कोणी नावं घ्यायची गरज नाही कमी वेळात काम झालं कळलं. आता ह्या ॲक्टिव्हिटीज आहेत 8, ह्या जर का माझी ॲक्टिव्हिटी ह्याच्यामध्ये असेल तर GST लागणारच नाही, ह्यात नाही आहे तर GST लागणार हे लक्षात घे. 1 ते 8 दिल्यात यातलं माझं ॲक्टिव्हिटी किंवा ट्रान्झॅक्शन जर नसेल तर माझी ॲक्टिव्हिटी किंवा ट्रान्झॅक्शन हे सप्लाय होईल.
मला आयडिया आली ना कशाप्रकारे केलं आहे. हा सेक्शन खूप मोठा नाही आहे, पण त्याच्यामध्ये एवढं मटेरियल भरलं आहे की तो समजून घ्यायला 2 तास पुरेसे नाही आहे. की बोला काय सेक्शन होता हे, एवढाच आहे फक्त. आता आपण जे सेक्शन काढला 7, या 7 मध्ये बघितला काय आपण? असं म्हणलं हा काहीच नाही, 1 पेजचा पण नाही, पण वेळ गेला ना एवढा. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये समजून घ्यायला जास्त होतं त्यामुळे हा वेळ गेला. आणि ह्याच्या पुढे जर सप्लाय आहे तर जसं तुम्हाला मी सांगितलं इकडे की जेव्हा तुम्ही हे बघताय, आता हा जो चॅप्टर आहे या चॅप्टरमध्ये काय दिलं आहे, लेवी आणि कलेक्शन, तर स्कोप ऑफ सप्लाय सप्लाय आहे. मग पुढे टॅक्सेबिलिटी ऑन कंपोजिट आणि मिक्स सप्लाय, कशाला म्हणायचं कंपोजिट सप्लाय, कशाला म्हणायचं मिक्स सप्लाय? म्हणजे जर का मला एक गुड्स पाठवायचे, गुड्स सप्लाय करायचे, तर गुड्स लोड करायचे, ट्रान्सपोर्ट करायचे, इन्शुरन्स आहे. आपण बघितलं व्हॅल्युएशनला की ॲडिशनल चार्जेस आहेत, मग हे त्यामध्ये ॲड होतील, हे ॲड होतील, मग हा कंपोजिट सप्लाय होईल. मग कशाला म्हणायचं कंपोजिट सप्लाय, कशाला म्हणायचं मिक्स सप्लाय, आणि मग जीटी रेट कुठला लागेल हे त्यात दे. प्लस पुढे आपण 9 बघितला की सप्लाय आहे तर त्यावरती टॅक्स लागणार आहे, मग तो कशाप्रकारे घ्यायचा, नोटिफाईड रेट घ्यायचा का एक लमसम रेट भरायचा? सेक्शन 10 मध्ये काय होतं, कंपोजिशन लेवी. पण सप्लाय आहे तर त्याच्यामध्ये काही गुड्स काही सर्व्हिसेस, सेक्शन 11 मध्ये गव्हर्नमेंटकडे पॉवर आहे, काही गुड्स हे करमुक्त असतील, काही गुड टॅक्सेबल असतील. जर शेड्यूल 3 मध्ये ॲक्टिव्हिटी असेल तर ती जीएसटीच्या स्कोपमध्ये येणार नाही, पण शेड्यूल 3 मध्ये ॲक्टिव्हिटी नाही आहे तर मग ती सप्लायच्या स्कोपमध्ये येईल, त्यावर जीएसटी लागेल. म्हणजे लागू शकतो, पण गव्हर्नमेंटला नाही घ्यायचा तर ते एक्झाम करतील ती पॉवर सेक्शन 11 मध्ये. लक्षात, लोकांनी आपल्या मनाने काही करायचं नाही आहे, लॉ दिलेला असतो की हे दिलेलं आहे याप्रमाणे, याचा अर्थ हे एवढंच आहे, हे तुम्ही करायचं आहे हे केलं तर हे आहे, त्यात नाही दिलेलं तर तुम्ही फ्री आहात. जसं इम्पोर्ट ऑफ सर्व्हिस अशा व्यक्तीकडनं घेतली, जो व्यक्ती डिस्ट्रिक्ट पर्सन नाही आहे, अदर सर्व्हिसमॅन नाही आहे, लीडर पर्सन नाही आहे, तर त्यात दिलेलं नाही आहे काहीच घ्यायचं आहे, सप्लायमध्ये नाही आहे तर मग नाही आहे. पण सर्व्हिस इम्पोर्ट केली कोणाकडनं केली, लीडर पर्सन किंवा अदर सर्व्हिसमॅन वेगळ्या कंट्रीमध्ये, तर मग जेची लागेल, जे दिलं ते लागू आहे, जे नाही दिलं तर ते दिलं नाही, त्या अर्थ काय नको गव्हर्नमेंटला टाक त्या परिस्थितीमध्ये. थांबूया इकडे.